एकदा पुणे शहराच्या रस्त्यावरून काही माता माऊली आपल्या लेकरांसह जात होत्या. उन्हाळ्याचे दिवस होते, दुपारची वेळ होती. वरून तळपता सूर्य आणि खालून तापलेली जमीन जणू काही त्यांची जीवघेणी परीक्षाच घेत होती. आणि त्यातल्या एका लहान मुलानं आपल्या आईच्या हाताला घट्ट मिठी मारली आणि जोरात टाहो फोडला, आई पाणी, आई पाणी, आई पाणी हवंय. पाण्या वाचून ते रडणारे लेकरू आपल्या आई समोर पाण्याची विनवणी करत होतं. आणि ती माता माऊली आपल्या लेकराचा ते व्याकुळ जीव पाहून एका जणाच्या दारात बसते. जोहार मायबाप जोहार, थोडं पाणी देता का? मला नाही दिलं तरी चालेल, माझ्या लेकराला थोडंसं पाणी देता का? पाण्या वाचून मरतंय माझं लेकरू, पाण्या वाचून धडपडतंय. पण समोरचा माणूस जात विचारायचा आणि दार बंद व्हायचा. परत दुसऱ्या दारात जायचं, जोहार मायबाप जोहार, थोडं पाणी देता का? मला नाही दिलं तरी चालेल, माझ्या लेकराला थोडं पाणी देता का? अहो पाण्या वाचून मरतंय माझं लेकरू, थोडं पाणी तरी देता का? परत दार बंद व्हायचं. परत दुसऱ्या दारात जायची, जोहार मायबाप जोहार, थोडं पाणी देता का लेकरासाठी? परत दार बंद व्हायचं. अरे दार उघडतील तरी कशी? जातीपातीच्या नावाखाली त्या माणसाच्या मनाची दरवाजे बंद आहेत, तर घराचे दरवाजे उघडतील तरी कशी? आणि तेवढ्यात त्या लेकराला एक समोर पाण्याचा नळ दिसला. पाणी पेन येत होतं. आणि त्या लेकरांना आपल्या आईच्या हाताला घट्ट मिठी मारली आणि जोराची आरोळी ठोकली, आई आई ते बघ पाणी, आई ते बघ पाणी. हे शब्द जसे त्या माऊलीच्या कानावर पडले तसं त्या माऊलीच्या डोळ्यातूनच खरं पाणी आलं. आणि ती माऊली सांगती झाली, बाळ बाळ, तो पाणी पिण्याचा अधिकार आपल्याला नाही रे. ईश्वरानं तो सार्वजनिक ठिकाणचं पाणी पिण्याचा अधिकारच आपल्याला दिला नाही. तिथं मोठी लोक आहेत, ती आपल्याला पाणी पिऊच देणार नाही. आपल्याला तो पाणी पिण्याचा ईश्वरानं अधिकारच दिला नाही. आपण खालच्या जातीत जन्माला आलो बाळ. त्या माता माऊलीच्या मांडीवर तिचं लेकरू पाण्या वाचून धडपड करत होतं. पाण्या वाचून तिचं लेकरू तिच्या मांडीवर मरत होतं. समोर डोळ्यात समोर पाणी असताना सुद्धा ती माता माऊली आपल्या लेकरांना पाणी सुद्धा पाजू शकत नव्हती. आणि तेवढ्यात एक दमदार आवाज आला, आई. तीर्थाच्या पाण्यानं गाढवाची तहान भागवणाऱ्या संत एकनाथांच्या महाराष्ट्रात आज माणसं पाण्या वाचून मरतात. आई आई इकडे ये, हे घे पाणी, पाणी पी, तुझ्या लेकराला पाजव आणि शांत हो. जातीपातीचा विचार न करता माणसात देव पाहणारे, सर्व्हिस टू मॅन इज टू बी सर्व्हिस टू गॉड, मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे असा संदेश देणारे ते होते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले.